श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी तीन दिवस हा मंत्र ऐकून आज अधिक हूँ अब्जाधीश आहे। हो तुम्ही बरोबर ऐकले आज गाड्या बंगले नोकर बैक बल्स सर्व का ही प्रिय भक्ता आजपासून तुमसे ही नशीब चमकू शकते तुम्हाला तुमचे नशीब बदलायचे असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेला एक छोटा पण शक्तिशाली अद्भुत मंत्र किमान तीन दिवस सत जप करावा लागेल किंवा अय्येकावा लागेल जो कोणी हा मंत्र सत अय्येकू लागतो तो जणू त्या दिवसापासून भगवान स्वामी समर्थ त्यांच्या घरात राह लागतात आणि तीन दिवसात त्याचे नशीब बदलते आणि तो लाखो कोटी नव्हे तर अब्जावधीचा मालक बनतो भक्तानू स्वामींचा आशीर्वाद असलेला माणूस गरीब तसा राहू शकतो भक्तानू जर तुमच्याकडे खूप कमी वेळ असेल किंवा तुम्हाला हा मंत्र जपण्यास असमर्थ असाल तर तुम्ही तुमच्या घरी किंवा ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईल फोनवर हळू आवाजात हा मंत्र जप करू शकता आजपासून तुमचे भाग्य बदलणार आहे कारण आजपासून भगवान स्वामी स्वतः तुमच्या घरात राहणार आहे तुम्हाला फक्त तीन दिवस सत ऐकायचे आहे तर चला मंत्राचा जप सुरू करूया अनंतकोटी परब्रह्म श्री धनप्रदाय स्वामी अनंत अनंतकोटी परब्रह्म श्री धनप्रदाय स्वामी अनंत अनंतकोटी परब्रह्म श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमहा अनन्तकोटिपरब्रह्म श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः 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 अनन्तकोटि परब्रह्म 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 श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः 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 अनन्तकोटि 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 परब्रह्म श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः अनन्तकोटिपरब्रह्म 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 श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः अनन्तकोटि परब्रह्म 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 श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः अनन्तकोटिपरब्रह्म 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 श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः अनन्तकोटि परब्रह्म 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 श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः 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 अनन्तकोटि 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 परब्रह्म श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः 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 अनन्तकोटिपरब्रह्म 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 श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः अनन्तकोटि परब्रह्म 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 श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः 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 परब्रह्म श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमः